रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। दक्षिण कोकणची काशी म्हणून समजल्या जाणाऱ्या श्रीदेव कुणकेश्वराची जत्रा सुरू आहे। रविवारी श्रीदेव कुणकेश्वर चरणी सोनी मराठी वाहिनीवरील अनेक दिग्गज कलावंतांनी हजेरी लावत श्रीदेव कुणकेश्वराला नमन केलं आणि आशीर्वादही घेतले। सोनी मराठी दूरचित्रवाणीवरील लोकप्रिय मालिका जीवाची होती या काहिली मधील कलावंत राज हंसनाळे आणि अभिनेत्री प्रतीक्षा शिवणकर तसेच नाथ संप्रदायावर आधारित असलेली सोनी मराठीवरील लोकप्रिय मालिका गाथा नवनाथांची यामधील लोकप्रिय कलावंत नकुल घाणेकर, सुश्रुत मुळावेळकर तसेच महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेल्या महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम विनोदी मालिकेतील लोकप्रिय कलावंत निखिल बने आणि कोकण कन्या रसिका वेंगुर्लेकर यांनीही यावेळी श्रीदेव कुणकेश्वराचं दर्शन घेत आशीर्वाद घेतले। यावेळी सर्व कलावंतांनी उपस्थित भाविक भक्तांना संवाद साधत हसत खेळत गमती जमती देखील सांगितल्या। आणि सोनी मराठीच्या निमित्ताने आणि महाशिवरात्रीचं औचित्य साधून मला दर्शन घेता आलं कारण मी माझं भाग्य समजते। मी कोकणातलीच आहे, माझा जन्म आणि शिक्षण सगळं मुंबईत झालं त्यामुळे मालवणी तसा मला पूर्ण शिकून कधी जमला नाही किंवा कानावर तसा पडला नाही, पण माझी आजी मुंबईत होती तर ती मालवणी बोलायची तर ते ऐकून गाव माझं कणकवली असा कणकवली घोडगे जांभवणे हो लय आताचा तर दर्शन झालेला खूप प्रसन्न वाटतं। इतक्या मोठ्या संख्येने हयसर एवढी लोक उपस्थित दर्शनात मला जाणीव मुंबईतनं पण खूप जण इथे आलेली आहेत। तर तुम्हाला सगळ्यांनाही विनंती करायची आहे की आम्ही सोनी मराठी मार्फत सगळ्या सिरियलमधली मंडळी इथे आलो आहोत। मी हास्य जत्रा मालिकेत काम करते आणि पोस्ट ऑफिस उघडं आहे, ही सुद्धा आमची नवीन मालिका सुरू झाली। तर हास्य जत्रेवर तर तुम्ही सगळेजण प्रेम करताच, तसंच आमच्या सगळ्या मालिकांवर तुम्ही प्रेम करा अशी विनंती करायला मी इथपर्यंत आलोय, तुम्हाला भेटायला आलोय। तर हास्य जत्रा तुम्ही टेन्शनमध्ये असता किंवा पूर्ण दिवसात आपण थकून जातो तर अशा रात्री 9 वाजता सोमवार, मंगळवार, बुधवार तुम्ही टी व्ही ऑन केला तर तुमच्या चेहऱ्यावर हसून फुलवण्याचं काम आम्ही करतो। तर हास्य जत्रा सोमवार ते बुधवार 9 वाजता आणि त्यानंतर पोस्ट ऑफिस। तर पोस्ट ऑफिस उघड्या या मालिकेबद्दल मी थोडंसं सांगू इच्छिते की तुम्ही सगळेजण 90चा काळ किंवा आत्ताची जे जनरेशन आहे त्यांनी 90चा काळ अनुभवला नसेल, तर आम्ही 90 ते 97 असा काळ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे। जेव्हा ट्रान्झिस्टर होते, रेडिओ होते, टाईपरायटर्स होते, फ्रीज म्हणा किंवा टी व्ही, हे सगळं रंगीत टी व्ही हे सगळं नव्याने इंट्रोड्यूस झालेलं, तर तो सगळा काळ आम्ही पोस्ट ऑफिस उघड्या हे मार्फत तुमच्यापर्यंत घेऊन आलो। आणि या सिरियलचं अजून एक असं वैशिष्ट्य आहे की तुम्ही आता सध्या वेबसिरीज बघत असाल तर ते कशा कमी भागांच्या असतात, तर आपलं पोस्ट ऑफिस पण 40 ते 45 भागांचंच आहे जे गुरुवार, शुक्रवार, शनिवार रात्री 9 वाजता असतं। आणि हे सुद्धा विनोदी पद्धतीनं आणि आम्ही हास्य जत्रेचे बरेचसे कलाकार शिवाय इतरही कलाकार आहेत। ही खूप इंटरेस्टिंग मालिका आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो सोनी मराठीवर। तर तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे, खूप प्रेमाने विनंती करायची आहे की आमच्या ह्या दोन्ही मालिका बघा। आणि आता सोनी मराठीच्या इतर मालिकेतली कलाकार सुद्धा आहेत तर ते सुद्धा तुमच्याशी गप्पा मारतील। अर्जुन आपल्या इथे कोकणात बरे नाही आहे, त्यासाठी आपण बरीच लोक मेहनत घेतात, काम चालू आहे। त्याचसाठी मी थोडंसं म्हणणार आहे की मुंबई गोवा महामार्ग जनजागृती समिती गेली कित्येक महिने कित्येक दिवस एक छोटीशी चळवळ राबवत आहे। तर त्या चळवळीचं एक छोटंसं काम आहे की आपल्या कोकणातली जेवढी माणसं आहेत ज्यांना वाटतं की कोकणाचा विकास व्हावा, कोकणात चांगले रस्ते व्हावे, रस्ते आपल्या घरोघरी यावे, दारापर्यंत यावे, त्यासाठी आपण एक चळवळ सुरू केली आहे की तुम्ही जेवढे जास्त तुमचं सह्या द्याल या कागदावर त्याचा आपल्याला उपयोग होईल प्रत्येकालाच आणि प्रत्येक कोकणवासियांना। तर माझी विनंती या कार्यक्रमामार्फत मी विनंती करतो सगळ्यांना की तुम्ही प्रत्येकाने आपली सही या
फॉर्मवर द्यायचे आहे आपल्याच विकासासाठी आणि आपल्या पुढील पिढीच्या विकासासाठी ही धडपडतात काही माणसं. सो मला असं वाटतं की ते प्रत्येकाने सही करावी आणि प्रत्येक माणसाने कोकणाच्या विकासासाठी धडपडावा. बस एवढं सांगेन. आणि याच्यासाठी प्लीज प्रत्येकाने आम्हाला सही हे सांगतीलच कुठं. सर्वात पहिले आपण नाथ संप्रदायाचा जयघोष करूया. तुम्ही म्हणणारे आदेश तुम्हाला त्याच्याबद्दल म्हणणार आहात तेच. ओके. आदेश अलख निरंजन. आदेश अलख निरंजन. अलख निरंजन. सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचे आभार की तुम्ही इथं इतक्या मोठ्या संख्येत आलात आणि सोनी मराठी वाहिनीमुळे आम्ही सगळे एकत्र आज कुणकेश्वर पवित्र देवस्थानाला येऊ शकलो. आणि मला खूप छान वाटतं की मी स्वतः महादेवांची भूमिका आणि गोरक्षनाथाची भूमिका साकारतो आणि या महादेवांच्या मंदिरात मी येऊ शकलो आणि त्यांचा आशीर्वाद घेऊ शकलो. तर हा खूप सुंदर योगायोग आहे. आणि मुळात मी एक शास्त्रीय नर्तक असल्यामुळे लहानपणापासून महादेवांबद्दल नटराजाबद्दल एक वेगळी आस्था एक भक्ती हे साकार करायला म्हणून ते सुद्धा नॅशनल टेलिव्हिजनवर असून मराठीसाठी मोठ्या वाहिनीवर मला असं वाटतं की खूप मोठं भाग्य आहे. आणि तुम्ही सगळे पाहता 6:30 वाजता सोनी मराठीवर संध्याकाळी गाथा नवनाथांची ही मालिका आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे आज या मालिकेला जवळजवळ 600 एपिसोड्स पूर्ण झाले. 1.5 वर्षापेक्षा जास्त टप्पा गाठला आणि असंच तुम्ही आमच्यावर प्रेम करत राहा. म्हणजे हजारो एपिसोड्स आम्ही करू आणि असंच तुमचं मनोरंजन करू. आणि मला असं वाटतं की फक्त आम्ही काम करत असतो उठून येत असतो असे वेगवेगळे प्रमोशन होत असतात पण आमच्याबरोबर एक अतिशय स्ट्रॉंग टीम नेहमी आमची साथ देते. म्हणजे आम्ही गाडीत बसलो असतो ते बाहेर येऊन सगळी मॅनेजमेंट बघतात मग आम्हाला गाडीतून बाहेर पाठवतात. तर अशा स्ट्रॉंग टीम चालू सोनी मराठी तर्फे आमच्याबरोबर आहे स्नेहल देशमुख वत्सन आणि प्राची गोयल त्यांच्याकडे प्लीज काय वाजवा. आणि आम्ही सगळे शिवायचं फार आनंद होतो. तुम्ही सगळेजण असं तुमच्या डोळ्यात एक चमक होतो आनंद होतो असं भारावून जायला होतं. तुम्ही खरं दर्शनासाठी आलाय जत्रा बघायला आलाय आणि तरी आम्ही इथे उपस्थित असल्यामुळे तुम्ही सगळे एका संख्येने आहे त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. आणि आता जो प्रश्न मला विचारत आहे अर्जुनबद्दल हे रेवती मान्य केले की रेवतीचं अर्जुनवर प्रेम आहे पण तिला जे माहिती आहे की अर्जुनही तिच्यावर प्रेम आहे की नाही म्हणून ती वाट बघते. जेव्हा अर्जुन तिला सांगेल तेव्हा तिने सगळं सांगून मोठवायचं की हो अर्जुन माझं तुझं खूप प्रेम आहे. पण जर तुम्ही मालिका बघत असाल तर रेवती बाप्पांना वचन दिले की ते सांगते त्याच मुलाशी ती लग्न करेल आणि अशा कुठल्याही मुलाच्या प्रेमात पडणार नाही हो त्यांना आवडते. आणि रेवती बाप्पांसाठी अर्जुन म्हणजे मुलगी पळवणारा गुंड आहे. आता अशा मुलाला रेवती कसं काय होकार देईल हे सगळं तर आय थिंक आणि मालिकेबद्दल बाकी सगळं राजने सांगितलंय तुम्हाला. तर प्लीज नक्की बघत राहा. फक्तच जीवाची उद्या काही नाही तर संध्याकाळी 6:30 वाजल्यापासून सोनी मराठी प्रत्येक वेगवेगळ्या विषयावर तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तो हा खूप चांगला प्रयोग सोनी मराठी कायम करत त्याला अप्रिशिएट करा. आणि संध्याकाळी 6:30 वाजल्यापासून सोनी मराठी लावा आणि 7:30 वाजता बघा जीवाची उद्या. जीवनाची भूमिका काढली या मालिकेमध्ये अर्जुनची भूमिका करतात. आणि आज मी पहिल्यांदाच कुणकेश्वर इथे दर्शनासाठी आलो आणि सोनी मराठीचे आणि ट्रस्टचे खूप खूप आभार की आम्हाला एक संधी दिली. आणि मालिकेबद्दल बोलायचं झालं तर मालिका ही कन्नड आणि मराठी म्हणजे कोल्हापूरमधला मुलगा कन्नड मुलगी त्यांच्यामध्ये एक लव्ह स्टोरी आहे. आणि मालिकेची टॅगलाईनच आहे प्रीती दोघांची भाषेत पलीकडची. तर जसं मी कोल्हापूरचा असून तुम्ही जसे आता इथे कोकणी भाषा बोलताय मालवणी भाषा बोलताय तर मला ऐकायला खूप मजा येते. खूप प्रेमळ अशी भाषा वाटते. आणि आम्ही जेव्हा कोल्हापुरी बोलतो तेव्हा असं जरा एक वेगळाच मार्ग असतो. त्याच्यासमोर मला ही भाषा खूप प्रेमळ आणि खूप जवळची वाटते. आणि जसं ह्या भाषेला कुठेही बंधन नाही आहे तुम्ही आमचं फक्त प्रेम करताय
तसंच कन्नड आणि मराठी हा जो एक बाउंड्रीवरती असलेलं गाव, त्या गावामध्ये अचानक एका वाड्यामध्ये 2 कुटुंब राहणं, त्यांच्यामध्ये होणारं भांडण, तर ह्या सगळ्याच्या पुढे जाऊन भांडणाचं रूपांतर कुठे ना कुठे प्रेमामध्ये झालेलं आहे. आणि अर्जुनने त्याच्या मनामध्ये जे काही आहे ते सगळं रेवतीला बोलून मोकळा झालं आहे. तर आता पुढे मलाही आतुरता आहे की रेवतीचा काय रिप्लाय असेल ते मला तुमच्या चेहऱ्यावरती दिसत आहे. कारण मला सकाळपासून देखील खूप मेसेज येतात, कारण कालच मोठे टेलिकल झाले की जिथे अर्जुन त्याच्या भूमिका त्याच्या मनात सगळ्या भावना सांगितलेल्या. तर कुठे ना कुठे तुमच्यासारखं मीही आतुर आहे की मलाही जाणून घ्यायचं आहे की अर्जुन काय रेवतीच्या मनामध्ये काय आहे. तर हे सगळं असताना मागे जसं आम्ही इथे यक्षगानचा एक प्रयोग केला होता, तसाच एक वेगळा प्रयोग तुम्हाला होळीच्या निमित्ताने पाहता येईल. देवस्थान कमिटीचे अध्यक्ष संतोष लब्दे, उपाध्यक्ष दिनेश धुवाळी तसेच सर्व संचालक मंडळ, व्यवस्थापक यांनी कलावंतांचं पुष्पगुच्छ देत स्नेहसत्कार करण्यात आला. यानंतर कलावंतांनी कोकण 7 लाईव्हशी खास संवाद साधला. पाहूया. महाराष्ट्राची हास्य जत्रा आणि महाराष्ट्रातील प्रेक्षक एक नवीन समीकरण नाही आहे. घराघरामध्ये रुसवे फुगवे, गिले शिकवे दूर करणारी आणि ताणतणाव व्यवस्थापन करणारी मालिका म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रा. आणि या हास्य जत्रातील सर्वात लाडका कलावंत आणि सगळ्यात युवा कलावंत म्हणजे निखिल. निखिल, आज कुणकेश्वरमध्ये आहात, कसं वाटतंय? खूप भारी वाटतं. मी याआधी 2 वेळा आलो आहे कुणकेश्वरला, पण असा योग माझ्या आयुष्यात कधी येईल मला माहीत नव्हतं. आणि सोनी मराठीच्या निमित्तानं कुणकेश्वरला या जत्रेत येता आलं, त्यामुळे सोनी मराठीचं खूप खूप आभार. आणि तुम्ही नेहमी हास्यजत्रा बघता मला माहिती आहे, आणि असंच हास्यजत्रा बघत राहा आणि आमच्यावर प्रेम करत राहा. आम्ही आमचं मनोरंजन करायचं काम करू, फक्त तुम्ही कौतुक करत राहा. बस, थँक्यू सो मच. कोकण कन्या रसिका वेंगुर्लेकर आणि हास्य जत्रेची एक म्हणजे एक वेगळी झलक आज आपल्यासोबत आहे. रसिका, खरं तर ही तुझी जन्मभूमी आहे, कणकवलीच्या तुम्ही, आणि पुन्हा म्हणजे मुंबई सोडून पुन्हा तुम्ही इकडे आलात. आज महादेवाचं दर्शन घेतलं, कुणकेश्वराच्या चरणी लीन झालात. महाराष्ट्राने खूप भरभरून तुम्हाला प्रेम दिलं आहे. आणि तुमची जी नवीन मालिका आहे जी 90च्या दशकात घेऊन जाते, त्या मालिकेबद्दल काय सांगशील? पोस्ट ऑफिस उघडं आहे असं या मालिकेचं नाव आहे. ज्यात पोस्टाच्या बॅकग्राऊंडने आम्ही 90चा काळ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जेव्हा ट्रान्झिस्टर होते, रेडिओज होते आणि फ्रीज म्हणा किंवा रंगीत टी व्ही हे नव्याने आले होते. आणि एक मध्यमवर्गीय कुटुंब आणि तुटपुंच्या पगारात तेव्हा कसं घर भागवलं जायचं म्हणा, किंवा एखाद्या घरात नवीन वस्तू यायची तर ती कशा पद्धतीने यायची, कशी तडजोड केली जायची. तर ह्या सगळ्या खूप इंटरेस्टिंग पद्धतीनं पोस्ट ऑफिस उघडं आहे ही मालिका वेगवेगळ्या गोष्टींमध्ये, किंवा तेव्हाची प्रेमकहाणी असेल तर ती सुद्धा आहे पोस्ट ऑफिस उघडं आहे मध्ये. तर मुळात आणि ही मालिका ठराविक भागांचीच आहे, 40 भागांची. खूप मोठी अशी गोष्ट नाही आहे याची. तर मला तुम्हा सगळ्यांना आवाहन करायला आवडेल की गुरुवार, शुक्रवार, शनिवार रात्री 9 वाजता ही मालिका येते. शिवाय ही विनोदी ढंगाने म्हणजे हास्य जत्रेसारखं खो खो नाही हसवणार, पण तुमच्या चेहऱ्यावर स्मितहास्य नक्कीच आणेल. तर मी तुम्हाला विनंती करेन की पोस्ट ऑफिस उघडं आहे ही मालिका नक्की बघा. रसिका, एक थोडा वेगळा प्रश्न. आपण मूळ कोकणातले आहात, मालवणी बोली आहे, आणि हास्य जत्रामध्ये आमचा धुळ्याचा कलावंत म्हणजे मी माझ्या धुळ्याचा कलावंत जो खूप हसवतो असा आमचा राजपूत, श्याम राजपूतसुद्धा धुळ्याचे आहेत. हास्य जत्राचे जे डायरेक्टर आहेत सचिन गोस्वामी, हे सुद्धा माझ्या गावातले आहेत, मी पण धुळ्याचं आहे. आणि हे सगळं महाराष्ट्रातलं जे म्हणजे वेगवेगळं टॅलेंट हे एका व्यासपीठावर येऊन, मुंबई असेल, कोकण असेल किंवा विदर्भ असेल, हे सगळं टॅलेंट एका व्यासपीठावर येऊन महाराष्ट्राला अगदी खदखदून हसवतं. कसं वाटतं? खूपच सुंदर वाटतं, कारण महाराष्ट्राची हास्य जत्रा कार्यक्रमाचं नावच हे आहे. तो वेगवेगळ्या प्रांतातली माणसं एकत्र येतात. प्रत्येकाची बोली भाषा, मला असं वाटतं की पावलापावलावर भाषा बदलते किंवा खाण्यापिण्याच्या पद्धती बदलतात, तसे आपले स्वभावसुद्धा बदलत असतात. म्हणजे कोल्हापूरचा रांगडा गडी असतो जो तिखट खातो तर मग तो जरा रागीट असतो. आमच्या कोकणातली माणसं साधी भोळी, फणसासारखी, वरून काटेरी असली तरी आतून तितकीच गोड असतात. तर असं सगळं. आणि धुळ्याचे
आमचे जे कॅप्टन ऑफ द शिप डिरेक्टर आहेत सचिन सचिन गोस्वामी सर, तर हे म्हणजे टॅलेंटचं भंडार आहे. तर ते स्वतः डिरेक्टर आहेत, पण ते उत्तम ॲक्टरसुद्धा आहेत. स्वतः एक छोटी मोठी झलक ते देत असतात आमच्या स्किटमधनं. तर त्यांनी आमची ही मोड बांधलेली आहे. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या प्रांतातनं आम्ही सगळे कलाकार एकत्र येतो आणि तुम्हाला हसवण्याचं काम करतो. तर मला तेच विनंती आहे की आत्तापर्यंत आम्हाला पूर्ण जगभरातनं खूप छान प्रतिसाद येतो हास्य जत्रेबद्दल. तर असंच प्रेम तुम्ही आमच्यावर करत राहा. नक्कीच तुमच्या पुढच्या प्रवासाला समस्त कोकणवासियांच्या आणि कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणचा लाईव्हच्या वतीने शुभेच्छा. धन्यवाद. थँक्यू सो मच. फोटो घे. कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला. लॉग इन करा www.kokansatlive.com वर.